अमनेर तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत रहा जेबीएन महाराष्ट्र। नमस्कार, मी मिनल चौधरी, पाहूया काही ठळक वृत्त। स्वच्छतेचे जनक राष्ट्रसंत गाडगे बाबा यांच्या 64व्या पुण्यतिथीनिमित्त जामनेर शहरातील परेड समाज बांधव तसेच राष्ट्रसंत गाडगे बाबा बहुद्देशीय संस्था यांच्या वतीने शहरातील सुपारी बाग या ठिकाणी अभिवादन कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते। या प्रसंगी माजी मंत्री आमदार गिरीश महाजन यांच्या हस्ते संत गाडगे बाबा यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले। आज संत गाडगे महाराज यांची पुण्यतिथी आहे। सर्व गोपी समाजचे बांधव ताज्या ठिकाणी पुण्यतिथी साजरी करत आहेत। म्हणजे संत गाडगे बाबा एक समाजाला आदर्श, संत गोपी समाजालाच नाही तर सर्व समाजासाठी एक आदर्श त्यांनी निर्माण केला। स्वच्छतेच्या माध्यमातून स्वच्छतेचा संदेश देत त्यांनी एक देशाला जगाला एक वेगळी शिकवण या ठिकाणी दिली। मला माहिती आहे सरकारमध्ये त्यांच्या नावाने वेगवेगळ्या योजना जाहीर झाल्यात। त्यांचं नाव संत म्हणून तर होतं पण ते नुसते देवध्यानीवाले संत नव्हते तर समाजामध्ये खऱ्या अर्थाने समाजाची सेवा करायची असेल तर स्वच्छता राहिली पाहिजे, सदाचार राहिला पाहिजे, समाजाला शिकवण चांगली दिली गेली पाहिजे। त्या मताचे जोडण त्याप्रमाणे अनुकरण संत गाडगे महाराज त्यांनी आयुष्यभर त्या ठिकाणी केलं, त्यांनी ते जोपासलं आणि म्हणून आज संत गाडगे महाराज यांची जी प्रतिमा आहे ती एक वेगळी आहे, सगळ्यांपेक्षा आगळी वेगळी आहे। आज त्यांची पुण्यतिथी आहे, सर्व बांधव या ठिकाणी एकत्रित झालेले आहेत। सर्व दूर देशभरामध्ये राज्यभरामध्ये त्यांची पुण्यतिथी या ठिकाणी साजरी केली आहे। भेटू तोपर्यंत पाहत रहा जेबीएन महाराष्ट्र न्यूज। नमस्कार। We'll be right back.